नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे धरिया ग्राफिक्स आणि मी कुणाल. तर मित्रांनो, आज आपण बोके इफेक्ट्सवरती व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही इथं पाहू शकता. तर मी तुम्हाला काही बोके इफेक्ट्स प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. याचा वापर करून आपण बॅनर बॅकग्राऊंड, बर्थडे बॅनर बॅकग्राऊंड झाला, बर्थडेचे बॅनर झाले किंवा फेस्टिवलचे बॅनर झाले, जसं की आपण दिवाळीच्या बॅनरमध्ये आपण बोके इफेक्ट्सचा वापर केला होता, बरोबर. तर तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल तर आता तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. दिवाळी झालेली आहे तरी पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, काय प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे तुम्हाला कळून जाईल की बोके इफेक्ट्स नक्की कसे वापरायचे किंवा कुठे त्याचा वापर होतो बोके इफेक्ट्सचा. तर ते बोके इफेक्ट्स गुगलवरती अवेलेबल आहेत, पण नक्की कोणता बोके इफेक्ट्स कुठं वापरायचा ते बऱ्याच लोकांना कळत नाही. आणि मग बॅनरमध्ये क्वालिटी थोडी कमी होते किंवा म्हणजे नाही का, आपल्याला कळत नाही बोके इफेक्ट्स कुठं वापरायचा. मग आपण कोणताही बोके इफेक्ट्स लावून टाकतो आणि मग आपल्याला बॅकग्राऊंड एवढं क्लासी वाटत नाही. त्याच्याऐवजी मी तुम्हाला आज इथं हे बोके इफेक्ट्स प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. तुम्ही इथून डायरेक्ट डाउनलोड करू शकता. डाउनलोड कसे करायचे ते आपण थोड्या वेळात दाखवूच तुम्हाला. पहिल्यांदा तुम्ही बोके इफेक्ट्स पाहून घ्या वाटलंच तर. एकूण 35 बोके इफेक्ट तुम्ही इथंवरती पाहू शकता. 5 बोके इफेक्ट्स मी सिलेक्ट केलेला आहे. एकूण 35 आहेत बोके इफेक्ट्स. 35च्या 35 बघून घ्यावं तर एकदम भारी आणि HD क्वालिटीमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथं पाहू शकता. HD क्वालिटीमधले बोके इफेक्ट्स आहेत काही. म्हणजे बोके इफेक्ट्सला आपण ओव्हरले इफेक्ट मारतो, त्याच्यामुळे क्वालिटीचा काय एवढा विषय येत नाही. क्वालिटी वगैरे ॲडजस्ट होऊन जाते त्याची. एकदम भारी असे बोके इफेक्ट्स आहेत हे. बोके इफेक्ट्स आपण स्वतः पण तयार करू शकतो, असं काय नाही. फक्त त्याच्यासाठी जर भारी तुमच्या फोनमध्ये किंवा तुमच्याकडे जर कॅमेरा असेल DSLR, तर त्यामध्ये सुद्धा आपण बोके इफेक्ट तयार करू शकतो. त्यासाठी आपल्याला इथं बघा, तुम्ही पाहू शकता, इथं काय ऑप्टिकल फायबर आहे, त्याच्यामधून ते भेटतं आपल्या बाजारामध्ये. गणपतीच्या वेळी विकायला येत असतं आपल्या पुण्यामध्ये. पुण्याचा विषय निघाला आहे तर मी तुम्हाला सांगू टाकतो. मी पुण्याचा आहे मित्रांनो. पुण्याचा म्हणजे PCMCमध्ये मी राहतो. PCMCमधलं जर कोणी असेल तर भेटायला येऊ शकतो, तसं काय प्रॉब्लेम नाही. फक्त मला इंस्टाग्रामवरती एका DM करा, आपण एखादा मीटअप अरेंज करू शकतो, काही इश्यू नाही आहे. तुम्ही पाहू शकता हे सगळे बोके इफेक्ट्स आहेत ना मित्रांनो. हे डाउनलोड करायला मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता. हे झाले एकूण 35 बोके इफेक्ट्स. सगळे मी आज तुम्हाला त्याला प्रोव्हाइड करणार आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण डाउनलोड कसं करायचं हे सगळं त्याच्यावरती आपण थोडं बघू. तर डाउनलोड करण्यासाठी एकदम सिम्पल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती ती लिंक जाईल. तिथून डायरेक्ट आपल्या वेबसाईटवरती रिडायरेक्ट होईल. तर बघू शकता, dhriyagraphics.in नावाची आपली वेबसाईट आहे, म्हणजे ब्लॉग आहे, वेबसाईटसारखं डिझाईन केलेलं आहे. पहिल्यांदाच ट्रेंडिंगलाच तुम्हाला आपल्या बोके इफेक्ट्सचा आर्टिकल दिसणार. तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता, इथं बोके इफेक्ट्स असं डाउनलोड फ्रीमध्ये डाउनलोड करायचं असा टायटल आहे. तुम्ही पाहू शकता इथं बोके इफेक्ट्स म्हणजे काय किंवा बोके इफेक्ट्स ग्राफिक डिझाईनमध्ये कसा वापरला जाऊ शकतो आणि बोके इफेक्ट्सच्या पॅकबद्दल काही माहिती दिली आहे. इथं तुम्ही आलात त्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता, तुम्ही इथं डाउनलोड करायसाठी बटन दिलेलं आहे, बरोबर. तुम्हाला ह्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती तुम्ही आपल्या सेफ लिंक पेज, म्हणजे एकदम सेफ अशा प्रकारे तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. काय प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. फक्त इथं तुम्हाला एक 25 सेकंद वाट पाहायचे आहे. 25 सेकंद म्हणजे काय खूप नाही आहे. तुम्ही दुसऱ्या साईटवर जर पाहिला तर 1-1 मिनटासुद्धा टायमर मी पाहिलेला आहे बऱ्याच साईटवरती. तिथं 25 सेकंदाचा टायमर तुम्ही थोडं 25 सेकंद थांबून तुम्ही लिंकपर्यंत जाऊ शकता. जर 25 सेकंद नाही थांबला तुम्ही लिंक शोधायला लागला या पेजवरती, कुठंच तुम्हाला लिंक सापडणार नाही. फक्त ॲड्स दिसतील आणि मग नंतर तुम्ही कमेंट करता की लिंक देत नाही असं तसं. त्यापेक्षा तुम्ही 25 सेकंद थांबा. त्यानंतर तुम्हाला इथं बटन दिसेल, क्लिक हिअर टू गो टू द लिंक. मित्रांनो, ह्या बटनवरती क्लिक केल्याशिवाय तुम्हाला लिंक कुठंच सापडणार नाही, कुठंच नाही सापडणार. जोपर्यंत तुम्ही या बटनावरती क्लिक करत नाही त्यापर्यंत ते लिंक कुठं सापडणार. बटनावरती क्लिक केल्या ते बटन तुम्हाला डाउनलोड बटनच्या इथं नेऊन ठेवेल. तुम्ही इथं पाहू शकता, ह्या 2 ॲडच्या मध्ये डाउनलोड हिअर नावाचं एक बटन आहे. त्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मीडिया फायरच्या वेबसाईटवरती जाता. नाही, आता डायरेक्ट डाउनलोड लिंक मी इथं प्रोव्हाइड करून दिलेली होती तुम्हाला. डाउनलोड लिंक डायरेक्ट होती, त्याच्यामुळे डायरेक्ट डाउनलोड झालेलं आहे, काही इश्यू नाही. जर डायरेक्ट नाही डाउनलोड झालं तर मीडिया फायरच्या वेबसाईटवरती जातो. आणि मीडिया फायरवरून कसं डाउनलोड करायचं एकदम सिंपल आहे, तुम्हाला माहिती असेल. बरेच वेळा आपण डायरेक्ट मीडिया फायरची सुद्धा लिंक देत असतो.
आता फाईल डाउनलोड होते, त्याच्याऐवजी मी फाईल ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेली आहे. तुम्हाला डायरेक्ट दाखवतो मी, एकच मिनटं. हे काही पाहू शकतो बोके इफेक्ट्स असे जे फाईल तुम्हाला डाउनलोड होऊन येईल. 32 MBची फाईल. 32 MB म्हणजे काय खूप काही नाही, कारण बोके इफेक्ट्स हाय क्वालिटीचे आहेत आणि बरेच असे बोके इफेक्ट्स आहेत, किंवा 1-2 बोके इफेक्ट्समध्ये सुद्धा काम होऊन जातं जर तुम्हाला परफेक्ट डिझायनिंगबद्दल माहिती असेल तर. बोके इफेक्ट्सला तुम्ही जी फाईल आहे त्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. त्यानंतर असं एक फोल्डर तयार होईल बोके इफेक्ट्स नावाचा. त्यामध्ये जा आणि तुम्हाला इथं बघा तुम्ही इथं एकूण 35 बोके इफेक्ट्स आहेत. 35 सिलेक्टेड आयटम्स, 35 बोके इफेक्ट्स आहेत. एक एक करून तुम्ही पाहू शकता. ते सगळे बोके इफेक्ट्स तुम्हाला दिसतील. ते 35 जे तुम्हाला मी मगाशी दाखवलेले पण आहेत. तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून टाका. 1000 फॉलोवर झालेले आहेत. आता 1,500 करू, हळूहळू 10,000पर्यंत नेऊ. त्याला अजून टाईम आहे, तरी पण तुम्ही फॉलो करून टाका. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करून टाका. बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही आपल्या वेबसाईटलासुद्धा फॉलो करू शकता. तुम्हाला 1 मिनिट मी दाखवतो. वेबसाईटलासुद्धा फॉलो करू शकता. इथं तुम्हाला दिसत असेल गेट नोटिफिकेशन्स. इथं जर तुमचा ईमेल ID टाकला तुम्ही तर तुम्ही डायरेक्ट आपल्या म्हणजे वेबसाईटवरती कोणतंही मटेरियलची लिंक प्रोव्हाइड केली की त्याची म्हणजे तुम्हाला लगेच मिळत जाईल नोटिफिकेशन तुमच्या इनबॉक्समध्ये, म्हणजे मेलमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि म्हणजे तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ अपलोड व्हायच्या आधी तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. पासवर्ड वगैरे काही नसतो आपल्या फाईलला, त्यामुळे पासवर्डचं काही टेन्शन नाही. पासवर्ड जरी असला तरी तर मग तुम्हाला पासवर्ड ह्या आर्टिकलमध्ये दिलेला असेल आणि तुम्ही तिथून पाहून डायरेक्ट पासवर्ड टाकून डाउनलोड करू शकता. व्हिडिओकडे जायचे तुम्हाला जर नसेल वाटत तर. पण त्यापेक्षा व्हिडिओसुद्धा पहा आणि इथं वेबसाईटला पण फॉलो करून ठेवा. म्हणजे कसं आपलं म्हणजे सोपं जाईल ना थोडंफार. म्हणजे इथं ईमेल टाकायचं फक्त आणि फॉलो करून टाकायचं बस, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल डायरेक्ट. ओके, तर मित्रांनो हे 35 बोके इफेक्ट्स आहेत. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा. ओके, तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.